नमस्कार मित्रांनो, वेलकम टू द न्यू व्हिडिओ. मी ओमकार, युअर होस्ट फॉर द सिरीज. सो आज आहे 25 जून 2022. हां, येस, यू हर्ड राईट. ही ट्रिप मागच्या वर्षीची आहे, बट समहाऊ व्हिडिओ नाही टाकू शकलो. सो आज आहे 25 जून आणि आता आम्ही चाललो आहे पुणे एअरपोर्टला. टायटलवरनं तुम्हाला कळलंच असेल, तर आम्ही चाललो आहे ट्रिपला लेह लडाखला. पुण्यातून टेक ऑफ केलं आहे आता आम्ही. पुणे एअरपोर्ट आर्मी एअरपोर्ट असल्यामुळे फोटोग्राफी व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, त्यामुळे टेक ऑफचा व्हिडिओ नाही काढला. आम्ही आता दिल्लीला लँड झालो आहे आणि टर्मिनल 1 बिल्डिंगला चाललो आहे. थोड्याच वेळात पुढचं विमान आहे. आम्ही पुण्यावरून येऊन लँड झालो टर्मिनल 1ला आणि आमचं पुढचं फ्लाईट आहे टर्मिनल 2वरनं. सो आम्ही टर्मिनल 1 ते टर्मिनल 2 हा प्रवास इंटर टर्मिनल शटल बसने करतो आहे. सो आता वेळ झाली आहे नेक्स्ट फ्लाईटची. दिल्ली टर्मिनल 2वरनं आता आमचं लेहचं फ्लाईट आहे.
आम्ही आता लेहजवळ पोचलो आहे. लवकरच फ्लाईट लँड होईल. लेह एअरपोर्ट पण आर्मी एअरपोर्ट असल्यामुळे फोटोग्राफी व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे. सो आता भेटूयात लँड झाल्यावर. आम्ही आता लेहमध्ये पोचलो आहे. आम्हाला हॉटेलवर न्यायला गाडी आली आहे आणि आम्ही आता हॉटेलवर चाललो आहे. सो फायनली आम्ही आमच्या हॉटेलवर पोचलो आहे. लेहमध्ये हॉटेल एव्हरग्रीन नावाचं हॉटेल आहे. तिथे आम्ही स्टे करणार आहोत. हॉटेल नवीनच आहे. पार्किंग स्पेस बऱ्यापैकी मोठी आहे. रिसेप्शन, वेटिंग एरिया, रूम्स, डायनिंग हॉल, आजूबाजूचा परिसर सगळं काही खूप छान आहे. तुम्ही फोटोत बघूच शकता. तुम्ही जर लेहला यायचं प्लॅनिंग करत असाल तर नक्कीच या हॉटेलचा विचार करू शकता. आज साईटसीइंग काही नाही आहे. आजचा दिवस इथल्या वातावरणाशी जुळवून घ्यायला आणि आराम करायला ठेवला आहे. सो पुढचा प्रवासाला पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू. बाय बाय. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन नवीन जागा आणि प्रवास पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.